थैंक यू। थैंक यू। लाइव आहे भाई। आंसर देते थे। थैंक यू। जाते लगे ये फोटो काटो। ये करनी रहती है। हम कौन निकाले हाँ थैंक यू। हम जरा कम दोन तिकडे लाईव्ह धरून राहतो। लाईव्ह धरून मोबाईल थैंक यू। ये साइड नहीं है ना। थैंक यू। थैंक यू। ये चल ओ ओ ओ माइक ना काढणार आहे। थैंक यू। थैंक यू। काय करी होतो इथून झूम करून मारा। 22-21 थैंक यू। 22 थैंक यू।
आम्हीच गेलो नाही तिथे झाड Thank you. मी वरती त्या बाजूला
Thank you. थैंक यू थैंक यू सर थैंक यू सर हाँ आज Thank you. थैंक यू Thank you. Thank you. किती वाटते पण किती सेकंद जाणार आहे जा दे इथं मोबाईल दे जा जाऊ दे बाय जा आहे बाजूला जरा मागे सरका मॅडम. थँक यू Thank you. टेबल घ्या केक बाईक दादा. कोणाचं कोणा काय मागे सारखं ना मागे सारखं ना मागे सारखं काय एवढं काय कोणतीच कधी Thank you. Thank you. थँक यू थँक यू Thank you. थँक यू Thank you. Thank you. थँक यू बोल ना Thank you.
चल राहू दे थँक्यू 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 चल थँक्यू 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 चॉकलेट थँक्यू लाईन पाहिजे जाते हो फास्ट म्हणून थँक्यू झालं नाही तर थँक्यू थँक्यू समोर थँक्यू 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 हो सिंगल सिंगल काय दादा ग्रुपनी काढा सिंगल सिंगल उभे राहा ना हो झालं मॅडम हो दादा ग्रुपनी घ्या सिंगल लाईन आहे माझी 5 मिनिटं का थँक्यू एक एक थँक्यू हो भाजी ए बाबा काढ ना फोटो चांगलाच काढला मग इकडे काढ फोटो थँक्यू हा काढले दोन थँक्यू घेतले बरोबर नाही मला काढू